हॅलो फ्रेंड्स, आईच्या तडक्यामध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला साबुदाण्याच्या लाह्या कशा बनवायच्या ते मी दाखवणार आहे। मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला। तर त्यासाठी मी साहित्य काय काय घेतले ते मी तुम्हाला पहिले दाखवते। हे बघा, हे साबुदाणा आहे, पण हे साबुदाणा कसे आहेत, खिचडीचा साबुदाणा नाही, तर हा नायलॉनचा साबुदाणा आहे। ते आपण कोणत्याही किराणाच्या दुकानात जाऊन त्यांना नायलॉनचा साबुदाणा द्या म्हणून सांगायचं, तर तिथे तुम्हाला भेटते। हे मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलाय, म्हणजे 100 ग्रॅम आहे। अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, पिठी साखर घेतलेली आहे आणि थोडं मीठ घेतलेलं आहे। कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले। तेल कसं आपल्याला खूप गरम पाहिजे, नाहीतर आपले शाबूचे फुलत नाही। शाबू आहेत ना, तर फुलला जात नाही। लाह्या आपल्या एकदम कमी फुलल्या जातात आणि कच्च्याच राहतात आतमध्ये। त्याच्यासाठी ना तेल कसं कडक पाहिजे, तर मी तुम्हाला दाखवते। हे बघा, हे असं ना आपण लाह्या कशा फुलतायत अशा तळून घ्यायची। कशा फुलल्यात बघा। आपण खालीवरती पण करू शकतो असं झाऱ्यामध्ये घेतल्यामुळे। अशा थोड्या थोड्या घेऊन ना सर्व लाह्या पुन्हा तांदूळचे तळून घ्यायची। हे बघा, अशा फुलले आहेत। हे अशा ना तळून घेऊन आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे ना। हे बघा कशा फुलले आहेत मस्तपैकी। आपण डायरेक्ट पण ना हे तांदूळ आपण तेलामध्ये टाकू शकतो आणि भाजून घेऊ शकतो। आपण डायरेक्ट टाकून पण अशा तळून घेऊ शकतो। कशा फुलतायत बघा ह्या लाह्या। हे शेंगदाणे पण त्याच्यामध्ये आपण ना तळून घ्यायचे। चांगले खरपूस होईपर्यंत हे तेलामध्ये तळून घ्यायचे। हे बघा चांगले भाजत आलेत, आता त्याच्या साली पण फुटायला लागले। हे शेंगदाणे पण मी ह्या लाह्यांवरती टाकणार आहे। आता ना त्याच्यामध्ये मी ही पिठी साखर टाकणार आहे। मी 1 चमचा पिठी साखर टाकली। तुम्हाला जास्त हवे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता आणि चवीनुसार मीठ घाला। ही मी तळलेली मिरची पण त्याच्यात टाकणार आहे थोडी। आता ना हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। आपल्या ह्या ना साबुदाणा लाह्या ना तयार आहेत आता।
आपले ह्या ना लाह्या तयार झालेले आहेत. थँक्यू फ्रेंड्स. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्सला पण शेअर करा. बाय बाय. टेक केअर.